नमस्कार, मी खूप पिचले गुरुजी. नाव आहे माझं हो, खुशीराम परशुराम पिचले गुरुजी. कपिल माझाच विद्यार्थी आहे. मी शिक्षक आहे. मराठी शाळेमध्ये शिकवतो. त्याला कपिल हे नाव मीच ठेवलेलं आहे. कपिल हा एक शब्द आपण घेतला आणि त्याची फोड केली तर दोन शब्द आपल्या हातात मिळतात. एक आहे कप आणि दुसरा आहे येईल. आणि हे दोन शब्द आपण एकत्र जोडले तर कुठला शब्द आपल्याला मिळतो? कपिल. तर कपिल, कफ येईल म्हणून कपिल.